गणपतीपुळे मध्ये ही पहाटे 3:30 वाजल्यापासून भाविकांनी दर्शनासाठी रांगा लावल्यात। आज रात्री 10 वाजेपर्यंत मंदिर खुले असेल। एसटीच्या संपाचा परिणाम सध्या दिसतोय। दरम्यान आजच्या दिवशी मंदिरामध्ये मिळणारा प्रसाद पूर्णतः बंद असून मास्क न वापरणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई केली जाणार आहे। यासाठी भरारी पथक देखील नेमण्यात आलेली आहेत। गणपतीपुळे मध्ये सुद्धा आजच्या अंगारकीनिमित्त भाविकांनी दर्शनासाठी पहाटेपासून रांगा लावल्यात। ही गणपतीपुळे मधील दृश्य खूप आनंद झाला आम्हाला या ठिकाणी टुरिस्टमध्ये येऊन। आता या ठिकाणी गणपतीपुळेचं मंदिर अगदी इतकं व्यवस्थित वाटलं की अगदी छान वाटलं। आज अंगारकी चतुर्थी आहे आणि त्यानिमित्ताने दर्शन झालं, खूप छान वाटलं। अंगारकीच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरी जिल्हा प्रशासनानं महत्त्वाचा निर्णय घेतलाय। 2 दिवसांच्या कालावधीमध्ये भाविकांना गणपतीपुळे समुद्रात पोहण्यास पूर्णपणे मज्जाव केलाय। शिवाय भाविकांना कोरोना नियमांचं पालनही करावं लागणार आहे, तर भरारी पथकं मास्क न वापरणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई करणार आहेत। येत्या शनिवारपासून आळंदीचा कार्तिकी वारी सोहळा सुरू होतोय। परंपरेप्रमाणे कार्तिकी वद्य अष्टमीला हैबत बाबांच्या पायरी पूजनानं सोहळ्याला सुरुवात होणार आहे। 30 नोव्हेंबरला मुख्य सोहळा तर माऊलींचा संजीवन समाधी सोहळा 2 तारखेला होणार आहे। यंदा सोहळ्याला परवानगी मिळाल्यानं मोठ्या प्रमाणात वारकरी आळंदीत येऊ शकतात। 11वीच्या ऑनलाईन प्रवेशासाठी प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य विशेष फेरी 3ची मुदत संपली आहे, तरी मात्र अजूनही जागा रिक्त आहेत। त्यामुळे 11वी प्रवेश ज्यांचा हुकला असेल त्या विद्यार्थ्यांसाठी 23 नोव्हेंबरपासून म्हणजेच आजपासून शिक्षण उपसंचालक स्तरावर समुपदेशन फेरी राबवण्यात येते। मुंबई विभागामध्ये 11वीच्या 66,901 जागा रिक्त आहेत। AICTE गेल्या 2 वर्षांमध्ये एकाही नव्या अभियांत्रिकी महाविद्यालयाला मंजुरी दिली नाही। येत्या वर्षामध्ये मात्र नव्या महाविद्यालयाला मंजुरी देण्याचा AICTEचा विचार आहे। देशात इंजिनिअरिंगच्या जागांना मागणी वाढल्यामुळे AICTE या संदर्भात निर्णय घेण्याच्या विचारात आहे। एसटी संपाबाबत तिढा कायम आहे। एसटी संपासंदर्भात परिवहन मंत्री अनिल परब, शरद पवार आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यामध्ये महत्त्वाची बैठक झाली, मात्र त्यानंतरही कुठलाच तोडगा निघाला नाही। एसटी संपाबाबत 13 डिसेंबरपर्यंत कर्मचाऱ्यांच्या सर्व समस्या समजून घेत 17 डिसेंबरपर्यंत अहवाल सादर करण्याचा आदेश हायकोर्टानं दिलाय। संपाबाबत झालेल्या सुनावणीत प्रवाशांना त्रास होऊ नये यावर विचार करा असंही हायकोर्टानं नमूद केलंय। पुढची सुनावणी 20 डिसेंबरला होतीय। एसटी कामगारांना न्याय मिळावा म्हणून सोलापूर एसटी आगारातला अनिल पाटील यांनी लोटांगण घालत तुळजाभवानी देवीला साकडं घातलं। अनिल पाटील यांनी लोटांगण घालत तुळजापूरपर्यंत जाण्याचा निर्णय घेतला। सोलापुरातल्या रूपाभवानी मंदिरातून त्यांनी सुरुवात केली। मुख्यमंत्र्यांनी तात्काळ एसटी कर्मचाऱ्यांचं शासनात विलीनीकरण करावं अशी त्यांची मागणी आहे। मराठ्यांची तळपती तलवार म्हणजे